हजारो फॉलोअर्स असलेला टिकटॉक स्टार समीर गायकवाडने रविवारी रात्री आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. समीरने राहता घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने त्याच्या चाहत्यांना चांगलाच धक्का बसलाय. दरम्यान आत्महत्या करण्यापूर्वी समीर गायकवाडने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता आणि त्या व्हिडिओमधून त्याने चाहत्यांना आवाहन केलं होतं. आणि हाच व्हिडिओ आता सध्या व्हायरल होताना दिसतोय. दुधाचं टाक त्याला दोघं मिळून पोडत जा, पण नाही आपल्याला तेच टाकायचंय, म्हणजे तो भिकारी आणि आपण कर्ज बाजारी. अरे सुधरा खेकड्यांनो. समीर मनीष गायकवाड हा 22 वर्षाचा होता. त्याने राहत्या घरी पंख्याला साडीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती. ही घटना रविवारी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास घडली. समीर याचा भाऊ प्रफुल्ल रोहिदास गायकवाड यांनी याची माहिती लोणीकण पोलिसांना दिली होती. समीर याने गळफास घेतल्याचे समजल्यावर त्याला खाली उतरवून लाईफ लाईन हॉस्पिटलला तातडीने नेण्यात आलं होतं, परंतु डॉक्टरांनी उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचं सांगितलं. त्याच्या आत्महत्येचं कारण अजूनही कळू शकलं नाही. टिकटॉक व्हिडिओ, म्युझिक व्हिडिओ आणि शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तो सगळ्यांच्याच गळ्यातलं ताईत बनला होता. महत्त्वाचं म्हणजे टिकटॉकवर त्याने काही त्याच्या आईबाबांसोबतचे व्हिडिओसुद्धा शेअर केले होते आणि त्या व्हिडिओला 1 ते 2 मिलियनमध्ये लाईक्स होते. घर में जो रूठ जाऊं तो तुम मुझे मनाना, थामा है हाथ मेरा फिर उम्र भर निभाना, मेरे साथ यूं ही रहना तारे हजार. कायम हसणाऱ्या आणि हसवणाऱ्या वृत्तीचा असलेला हा समीर एक दिवस असं काही करेल असं त्याच्या चाहत्यांनाही वाटलं नव्हतं. मात्र समीरनं स्वतःचंच आयुष्य स्वतःच्या हातून संपवलंय.